नमस्ते. मी गव्हाच्या पिठाचे पौष्टिक शंकरपाळ्या बनवते आहे पुदिना टाकून. त्यासाठी साहित्य दाखवते. ही पावणा वाटी साखर घेतली आहे. ह्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी पाणी आणि याच्यामध्येच आहे ना आपल्याला अर्धी वाटी घी घ्यायचं आहे. आपण माप आहे ना एकच ठेवायचं आणि एका वाटीनेच मापून घ्यायचं सगळं. हीच वाटी आहे ना पावणा वाटी साखर, 1 वाटी पाणी आणि अर्धी वाटी घी. आता हे आहे ना सर्व हलकंच आहे ना बारीक गॅस करून आहे ना हे सर्व साखर वितलेपर्यंत फक्त गरम करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. आपण वेलची पावडर 1 चमचा 1.5 चमचा जसं आपलं पोळ्याचं प्रमाण असेल ना तेवढे आपण घ्यायचं. आणि हे चवीपुरतं मीठ घ्यायचं. ते सर्व साहित्य आहे ना हे एकत्र करून गॅसवर गरम करून तुम्हाला मी दाखवते. अर्धा चमचा हळद टाकायची. आता मी सर्व साहित्य मिक्स केलंय ना घी, साखर, पाणी हे सर्व आहे ना साखर वितलेपर्यंतच गरम करायचं आहे. याचा आपल्याला पाक नाही बनवायचा आहे. हे घी, साखर, पाणी हे सगळं म्हणजे गॅसवर ठेवून आहे ना फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम केलाय. त्याचा पाक नाही बनवलाय मी. म्हणजे 1-1.5 मिनिट झाला आहे ना गॅसवर. आणि हे थंड करून घ्यायचं असं बोट जाईपर्यंत असं थंड करून घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला पीठ दाखवते घेऊन. आता ज्या वाटीने मी घी, साखर, पाणी घेतलं ना त्याच वाटीने आपल्याला पीठ घ्यायचं आहे. म्हणजे 4 वाटी पीठ घ्यायचं पण 3 वाटी पहिलं मळायला घ्यायचं पीठ. आणि 1 वाटी आपल्याला कमी जास्त लागलं तर घ्यायचं. हे 3 वाट्या पीठ घेतलंय आणि 1 वाटी आपल्याला घेऊन ठेवायचं आहे. कारण पाणी आपल्याला आहे ना दुसरं नाही वापरायचं आहे. तेच पाणी त्या पाण्यामध्ये जेवढं पीठ लागेल ना तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे पीठ. आता याच्यामध्ये आहे ना हे पुदिना टाकते. पुदिना धुवून स्वच्छ आहे ना साफ करून धुवून कापून घेतलाय. हे जे आपण साखर घी गरम करून घेतलंय ना त्याच्यामध्येच आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. हे जे आपण घी साखरेचं पाणी बनवलेलं आहे ना हे थोडं थोडं आहे ना पिठामध्ये टाकून पीठ मळून घ्यायचं आहे चपातीसारखं. आणि जर आपलं हे पाणी उरलं ना 3 वाट्या पीठ घेतलंय पाणी उरलं तर अजून पीठ घ्यायचं. त्याच्यासाठी मी 1 वाटी पीठ घेऊन ठेवलंय. 3 वाट्या पीठ मी भिजवून घेतलंय आणि बघा एवढं पाणी उरलंय. आता याच्यासाठी आहे ना आपल्या आता 1 वाटी साईडला ठेवलेलं पीठ ते घ्यायचं थोडं थोडं. त्याचं पीठ थोडं घ्यायचं आणि हे पीठ आहे ना पाणी आहे ना ते एवढं त्याच्यामध्ये सर्व संपून टाकायचं. आपण दुसरं पाणी नाही घ्यायचं, साधं पाणी नाही घ्यायचं. जेवढं आहे ना हे याच्यामध्येच सगळं पीठ मळून घ्यायचं. हे 3.5 वाटी पीठ लागलं बरोबर. हे अर्धी वाटी पीठ उरलंय. हे पीठ चांगलं मळून झालंय बघा. एकदम नरम पण मळायचं नाही एकदम टाईट पण नाही मळायचं. असं एकदम असं चांगलं मळून घ्यायचं. आता याचे मी गोळे करून घेते छोटे छोटे. घ्यायचे आपण चपातीला देतो त्याच्यापेक्षा जरा मोठे घ्यायचे आणि आपल्याला लाटायचे असे. हे कडेने फुटतात ना ते फुटले तरी चालतात कारण ते पीठ आहे ना फसफशीत आहे ना घी मध्ये मळलेलं. असं हाताने सारखं करायचं फुटलं की. अशी पोळी बघा छान लाटून घेतली आहे. आणि अशी आहे ना अशी जाड जरा लाटायची एकदम पातळ नाही लाटायची. आणि अशी आहे ना किनारी त्याचे पहिले छोटे कापून घ्यायचे. आणि याचे छोटे छोटे आहे ना आपण जसे शंकरपाळ्या पाडतो ना तसेच पाडायचे आहेत. हे साईडचं असं काढायचं
पाट फिरवायचा आणि ह्याचा पण असा कोपरा आहे ना थोडा काढून घ्यायचा. हे असे बारीक बारीक कापले. आता याच्या साईडचे आहेत ना हे असे छोटे छोटे काढायचे पहिले. सर्व छोटे छोटे असतील ना असे ते सर्व काढायचे. आणि हे सर्व ताटामध्ये काढून घ्यायचे. हे सर्व शंकरपाळ्या लाटून कापून घेतले छान एकदम. आणि त्याच्यात पुदिना पण मस्त दिसतोय बघा. आणि कलर पण छान आलाय. आता मी फ्राय करून दाखवते. गॅस पेटवलाय, तेल तापायला ठेवलंय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे मी शंकरपाळ्या तळून काढते. आपण तेल पहिलं तापलं काय नाही ते टाकून बघायची अशी. तेल तापलंय. आणि तेल तापलं ना जास्त की मीडियम गॅस ठेवायचा आणि त्याच्यामध्ये हे टाकायचे शंकरपाळ्या. टाकताना हळूच टाकायचे. आता आपल्याला हाताने सोडायची जर म्हणजे भीती वाटत असली ना तर आपण काय करायचं, असं धाऱ्यामध्ये घ्यायचे आणि ते असे तेलामध्ये सोडायचे. आधी तेलामध्ये सोडले ना की असे आपण थोडेसे आहे ना असे हलवायचे जरा जरा, म्हणजे ते एकत्र झालेले असतात ना चिपकलेले ते असे सुटतात. आपण गॅसचं फुल करून ठेवला असेल ना तर असे जरा हलवून घ्यायचे. असे पूर्ण हे बघा असे सुटतात, सिंगल होतात. आणि आपण गॅस आहे ना आता मीडियम गॅसवर पूर्ण तळून घ्यायचे एकदम कुरकुरीत करून. एकदम मस्त झाले आहेत बघा शंकरपाळ्या तयार. एकदम 4 मिनिटं झाली, भाजायला लागले. आणि हे आता बबल्स येतात ना, हे बुडबुडे येतात. हे बुडबुडे कमी झाले ना यायचे की आपले भाजले समजायचे. आता हे बघा बुडबुडे कमी यायला लागलेत म्हणजे आपले शंकरपाळ्या तयार आहेत. आता मी काढते. त्यात असे सर्व तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. गव्हाच्या पिठाचे पुदिना टाकून मस्त पौष्टिक शंकरपाळ्या केल्या आहेत आणि एकदम छान झाले आहेत. त्याला असे लेअर पण आलेत बघा मस्त. असे तुम्ही पण बनवा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.